आज आपण पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेस पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघत जा मित्रांनो तुम्ही. पूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहत जा. म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट पूर्ण प्युअर कन्सेप्ट तुम्हाला पूर्ण कळत जाईल. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ माझे बघत जा. आणि काही समजत नसेल, काही तुम्हाला कन्फ्युजन होत असेल समजण्यामध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील, तुम्ही सजेशन्स पण तुमच्या पद्धतीने देऊ शकता मला. वेलकम आहे तुमच्या सजेशनसाठी. आणि मी माझ्या व्हिडिओजमध्ये प्रेझेंटेशनमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न वरच्यावर करतोय. आणि तुमच्या मदतीने पण अजून झालं तर चांगलंच. त्यामुळे तुम्ही सजेशन देत जा मला. कसा व्हिडिओ पाहिजे तुम्हाला, कोणत्या टॉपिकवर पाहिजे, हे तुम्ही टॉपिक्स मला सांगत जा. तुम्हाला त्या टॉपिक्सवर व्हिडिओज मी माझ्या आपल्या आपल्या मराठी लँग्वेजमध्ये तुम्हाला तुमच्या पुढे समजून सादर करत जाईल. तर आजचा आपण टॉपिक आपण पाहणार आहोत. व्हॉट इज पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेस. तर सगळ्यात प्रश्न पहिला असेल की आयपी ॲड्रेसमध्ये म्हणजे नेमकं काय? आम्हाला तर आयपी ॲड्रेसच पहिले माहीत नाही. तर पब्लिक आणि प्रायव्हेट आयपी ॲड्रेस नेमकं कळणार कसं? तर घाबरू नका मित्रांनो, तुम्हाला पहिले मी तेच सांगणार आहे. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेस पाहणार आहोत आणि कोणकोणते गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत हे बघूया. तर मित्रांनो, आपण आपल्या या व्हिडिओ सीरीजमध्ये पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेसेस आणि त्यांचे डिफरन्स पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आयपी ॲड्रेस म्हणजे नेमकं काय? व्हॉट इज आयपी ॲड्रेस? व्हॉट इज आयपी व्हर्जन 4 आणि त्याचे इट्स क्लासेस. पुन्हा राउटर आणि मॉडेमबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि नेट सर्व्हिसेस नेमकी नेमकी काय आहे, कशासाठी वापरले जाते हे पाहणार आहोत. आणि आयपी ॲड्रेस म्हणजे नेमकं काय हे पाहणारच आहोत आपण ह्याच्यामध्ये. आणि आणि तो कसा फाइंड करायचा हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहूयात की आयपी ॲड्रेस म्हणजे काय पहिल्यांदा. कारण तुम्हाला पहिला प्रश्न तोच आहे तुमचा. तर आयपी ॲड्रेस म्हणजे नेमकं काय? आयपी ॲड्रेस हा एक युनिक आयडेंटिफायर असतो आपल्या इंटरनेटवरील. समजलं मित्रांनो? इंटरनेटवरील आपला युनिक आयडेंटिफायर असतो. म्हणजेच पर्टिक्युलर डिव्हाइसेसला युनिक ॲड्रेस दिलेला असतो. आपण पाहिलंच असेल की प्रत्येक कॉम्प्युटर, मोबाईल, टॅबलेटला किंवा नेटवर्किंगमध्ये जे पहिले डिव्हाइसेस आपण वापरतो, त्यांना प्रत्येकाला एक युनिक ॲड्रेस दिलेला जातो. त्यालाच म्हणतात आयपी ॲड्रेस. तो आयपी ॲड्रेस असतो 32 बिटचा आयपी ॲड्रेस असतो. तर इंटरनेट प्रोटोकॉल, त्याला आपण इंटरनेट प्रोटोकॉल असं म्हणतो. इंटरनेटवरसाठी इंट तो आपल्याला आयपी ॲड्रेस कोण देत असतं? तर तो आयपी ॲड्रेस आपल्याला आपला सर्व्हिस प्रोव्हायडर देत असतो, की त्याद्वारे आपण इंटरनेट ॲक्सेस करू शकू. बरोबर? तर माझं तुम्हाला थोडक्यात आयपी ॲड्रेस म्हणजे समजलं का? तर आयपी ॲड्रेस म्हणजे काय, की आपला इंटरनेटवरील युनिक आयडेंटिफायर नंबर असतो. सॉरी. इंटरनेटवरील आपला तो युनिक आयडेंटिफायर नंबर असतो, ज्याच्याने आपल्याला इंटरनेटवर आपली एक ओळख बनवता येते आणि त्या ओळखीनुसारच आपल्याला इंटरनेट वापरण्याची परमिशन मिळते. ह्यालाच आपण आयपी ॲड्रेस म्हणतो. आयपी ॲड्रेससारखी आपल्या घरचा ॲड्रेस, ज्या घराच्या ॲड्रेसनुसारच आपल्याला कुरिअर्स, पार्सल आणि काही बाकीचे डॉक्युमेंट्स आपण मागवतो, तो जसा ॲड्रेस असतो, तसा या इंटरनेटवरील आपला ॲड्रेस असतो. ज्यामुळे आपण इंटरनेटवर आयपी ॲड्रेस थ्रू इंटरनेट ॲक्सेस करू शकतो. आता ह्या आयपी ॲड्रेसेसचे पण प्रकार आहेत. जे प्रकार आहेत ते आपण पाहणार आहोत. पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेस. तर मित्रांनो, आता तुम्हाला आयपी ॲड्रेस समजलाय. तर पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेस म्हणजे नेमकं काय? आता या चित्रामध्ये तुम्हाला दाखवलं असेल, की काही आयपी ॲड्रेस सीरीजमध्ये आहेत आणि एक आयपी ॲड्रेस फक्त वेगळा आहे. म्हणजे तो कोणता आहे? पब्लिक आयपी ॲड्रेस आणि दुसरे आहेत प्रायव्हेट आयपी ॲड्रेस. तर पब्लिक आयपी ॲड्रेस मुळे आपण इंटरनेटचा वापर करू शकतो, जे की आपल्या इंटरनेटवरील ओळख आहे. आणि प्रायव्हेट आयपी ॲड्रेस म्हणजे पर्टिक्युलर डिव्हाइसेसला दिलेला आयपी ॲड्रेस. ज्यामुळे त्या पर्टिक्युलर डिव्हाइसेसला आयडेंटिफाय होतं, की हा डिव्हाइस इंटरनेट वापरतोय. याच्यासाठी प्रायव्हेट आयपी ॲड्रेस दिले जातात. तर मित्रांनो, पब्लिक असताना प्रायव्हेट आयपी ॲड्रेसची गरज का भासली? तर हे आयपी ॲड्रेसची गरज भासण्याचं कारण काय, की पब्लिक आयपी ॲड्रेस हे लिमिटेड आहेत. आणि ज्याचा जास्त वापर होईल
याचा अंदाज पण इंटरनेट इंजिनियर्सला नव्हता. म्हणून त्यांनी लिमिटेड एडिशनमध्येच ते आयपी ॲड्रेस काढले. त्याच्यामुळे ते आयपी ॲड्रेस कमी पडतायत. म्हणून आपण आपल्या डिव्हाइसेसला प्रायव्हेट आयपी ॲड्रेसने आपण इंटरनेट ॲक्सेस करतो. आता मी पहिल्या स्लाइडमध्ये सांगितलं तुम्हाला, की आपण पब्लिक आयपी ॲड्रेस शिवाय इंटरनेट वापरू शकत नाही. तर मग इथं कसं काय आपण इंटरनेट वापरू शकतोय? तर मित्रांनो, ही जी जादू आहे, ते करण्याचं काम मोडेम किंवा इंटरनेटसाठी जे वापरलं जातं आपलं मोडेम आणि राउटर हे करतात. तर मोडेम आणि राउटर काय करतात, आपल्या एका आयपी पासून पब्लिक आयपी ॲड्रेस पासून त्याचं कन्व्हर्जन करून ते आपल्याला प्रायव्हेट आयपी ॲड्रेस पुरवतात. जेणेकरून प्रायव्हेट आयपी ॲड्रेस आपण असंख्य वापरू शकतो. पण पब्लिक ॲड्रेस असंख्य वापरू शकत नाही. ते फिक्स आयपी ॲड्रेस असतो आपल्या डिव्हाइसेसचा. म्हणून मल्टिपल डिव्हाइसेससाठी आयपी ॲड्रेस कसे घेणार? तर तो त्याच्यासाठी डायनॅमिक होस्ट कंट्रोल प्रोटोकॉल याचा वापर करतो राउटर आणि मोडेम. त्यानुसार आपल्या प्रत्येक मल्टिपल डिव्हाइसेसला आयपी ॲड्रेस पुरवतो. तर पब्लिक टू प्रायव्हेट, प्रायव्हेट टू पब्लिक याचं कन्व्हर्जन करण्यासाठी जी सर्व्हिसेस वापरली जाते त्याला नेट सर्व्हिसेस म्हणतात. म्हणजे नेटवर्क ॲड्रेस रिझोल्यूशन प्रोटोकॉल, नेटवर्क ॲड्रेस ट्रान्सलेशन. या सर्व्हिसेसचा वापर करून राउटर पब्लिक ॲड्रेसला प्रायव्हेटमध्ये कन्व्हर्ट करते आणि आणि प्रायव्हेट आयपी ॲड्रेसला पब्लिक आयपी ॲड्रेसमध्ये कन्व्हर्ट करून इंटरनेट ॲक्सेस करण्याची सुविधा देते. या सर्व्हिसेसला नेटवर्क ॲड्रेस ट्रान्सलेशन म्हणतात. समजलं मित्रांनो तुम्हाला, की पब्लिक आणि प्रायव्हेट आयपी ॲड्रेस मधला थोडा फरक समजला आणि त्याला कन्व्हर्ट करण्याचं काम कोण करतं? तर त्याला कन्व्हर्ट करण्याचं काम नेट सर्व्हिसेस करते. ते कशामध्ये करतं? तर राउटर आणि मोडेम याद्वारे कन्व्हर्जन होतं आणि आपल्याला इंटरनेट ॲक्सेस करता येतो. तर मित्रांनो, तुम्हाला आयपी ॲड्रेस समजला, त्याचे प्रकार आता तुम्हाला मी सांगणार आहे, की त्याचे आयपी व्हर्जन 4 नुसार तर त्याचे काही प्रकार आहेत. त्याला क्लासेस म्हणून ओळखलं जातं. तर त्याचे प्रकार आपण बघूया. तुम्हाला तर आता पब्लिक व्हर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेस समजला. आयपी ॲड्रेस म्हणजे नेमकं काय समजलं, तर आपण त्याचे क्लासेस पाहूयात. तर आयपी ॲड्रेस व्हर्जन 4 चे काही इंटरनेटवरील क्लासेस आहेत. ज्याच्यानुसार क्लासेस म्हणजे कॅटेगरीज. थोडक्यात समजायचं म्हणजे तर क्लासेस म्हणजे कॅटेगरी. त्याचे काही कॅटेगरीज आहेत. तर ए, बी, सी, डी, ई हे असे वेगवेगळे क्लासेस आहेत. एक क्लासेस स्टार्ट होतो 1 to 126 पर्यंत. त्याचा डिफॉल्ट आयपी ॲड्रेस आहे 255.0.0.0. तर हा आयपी ॲड्रेस कुठे वापरला जातो? तर हा आयपी ॲड्रेस मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी वापरला जातो. कोणता आयपी ॲड्रेस वापरला जातो मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी? क्लास एचा आयपी ॲड्रेस. समजलं मित्रांनो? त्याची सुरुवात कुठून होते? तर 1.0.0.0 टू 126 255 पर्यंत आयपी ॲड्रेस आपल्याला वापरता येतात. तर बी क्लासमध्ये 128 पासून सुरुवात होते. तर 191.255.255.255 पर्यंत आपल्याला आयपी ॲड्रेस वापरले जातात. तर या ए आणि बी मधल्या क्लासमध्ये एक आयपी ॲड्रेस सुटलेला आहे. तो म्हणजे 127.0.0.0. टू 127.255.255.255. हा ॲड्रेस प्रायव्हेटली आपण वापरू शकत नाही. कारण की हा एक लूपबॅक आयपी ॲड्रेस आहे. त्याचा वापर फक्त इंटरनेटच्या सर्व्हिसेस आपल्या चालतात का आपल्या याच्या सिस्टमवरती, डिव्हाइसेसवरती या टेस्ट करण्यासाठी वापरला जातो. म्हणून हा 127 हा लूपबॅक आयपी म्हणून वापरला जातो. तो रिझर्व्ह असतो. म्हणून या 2 आयपी मधला जो डिफरन्स आयपी आहे 127 हा आपण लूपबॅक आयपीसाठी वापरला जातो. जे की प्रायव्हेटली आपण आपलं इंटरनेट चालतंय की नाही डिव्हाइसेस चेक करण्यासाठी, पिंग करण्यासाठी वापरलं जातं. तर क्लासचे आयपी ॲड्रेस स्टार्ट होतो 192.0.0.0 पासून 223.255.255.25. तर त्याचा डिफॉल्ट गेटवे आहे. डिफॉल्ट सबनेट मास्क आहे तर 255.255.2255.0. हा आयपी ॲड्रेस क्लास सीचा आपण घरच्या डिव्हाइसेसला, होम डिव्हाइसेसमध्ये जे आपण वापरतो प्रिंटर्स, स्कॅनर्स किंवा नेटवर्क डिव्हाइसेसमध्ये
नेटवर्क स्कॅनर्स, नेटवर्क प्रिंटर, पुन्हा नेटवर्किंग डिव्हाइसेस जे असतात त्याला ते वापरलं जातं. तर ह्या आयपी ॲड्रेस क्लासची आपण रेग्युलरली होम यूजसाठी किंवा स्मॉल स्केल ऑर्गनायझेशन असतात त्याच्यासाठी वापरलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं ना आयपी ॲड्रेसचे क्लासेस म्हणजे नेमकं काय आणि त्याचे प्रकार समजले तुम्हाला? पुन्हा एकदा सांगतो. क्लास आहे आयपी ॲड्रेस स्टार्ट होतो 1.0.0. पासून ते 126.255.255.255 पर्यंत. हा आयपी ॲड्रेस मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी वापरला जातात. तर क्लास बी छोट्या ऑर्गनायझेशनसाठी वापरल्या जातात. त्याची सुरुवात होते 128.0.0.0 टू 191.255.255.255.255. सी हा क्लास बी कुठे वापरला जातो? मीडियम स्केल बिझनेस जे असतात, ऑर्गनायझेशन असतात त्याच्यासाठी वापरलं जातं क्लास बी. आता ह्या दोघांमधला डिफरन्स आयपी ॲड्रेस जो आहे 127 हा रिझर्व्ह आयपी ॲड्रेस असतो. तो लूपबॅक आयपी ॲड्रेससाठी वापरला जातो. तर क्लास सी छोट्या होम युजर जे असतात आपले घरचे, जे आपण प्रायव्हेटली छोटंसं स्मॉल ऑफिस असतं तिथं वापरतो काही डिव्हाइसेस त्यासाठी क्लास सीचा आयपी ॲड्रेस वापरला जातो. आणि क्लास डी हा रिझर्व्ह फॉर मल्टीकास्टिंगसाठी वापरला जातो आणि एक्सपेरिमेंटलसाठी वापरला जातो. तर तुम्हाला मित्रांनो समजलं क्लास 4चे. मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं की पब्लिक वर्सेस प्रायव्हेट आयपी ॲड्रेसचे क्लासेस, पुन्हा त्याचं कन्व्हर्जन नॅट थ्रू कसं राउटर आणि मोडेम करतात आणि आपलं पब्लिक टू प्रायव्हेट आयपी ॲड्रेस कन्व्हर्जनमुळे आपल्याला इंटरनेट वापरता येतं. तर आणि आयपी ॲड्रेस विशेष म्हणजे तुम्हाला आयपी ॲड्रेस म्हणजे नेमकं काय ते कळालं. तर हा आयपी ॲड्रेस आपण कसा शोधावा आपल्या पीसीवरती हे जर पाहायचं असेल तर आपल्या विंडोजमध्ये सीएमडी कमांड्स मध्ये म्हणजेच कमांड प्रॉम्प्ट विंडोमध्ये आयपी कॉन्फिग जर कमांड आपण टाकली जसं दाखवल्यासारखं, तर आपल्याला आयपी ॲड्रेस पाहायला मिळतो. तर तुम्ही मॅक किंवा युनिक्स ऑपरेटिंग सिस्टम वापरत असाल तर त्याच्या टर्मिनलमध्ये इफ कन्फी नावाची जर कमांड टाकली तर तुम्हाला जसं इमेजमध्ये दाखवलंय तशा प्रकारचा तुम्हाला आयपी ॲड्रेस पाहता येतो. चला तर मित्रांनो, आपण पुढच्या टॉपिकमध्ये आपण बरंचसं काही अजून शिकणार आहोत. तर तुमचा सपोर्ट तुमचा असा राहू द्या आमच्यासोबत राहू द्या आणि तुमचे काही सजेशन्स वगैरे असतील तर सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. सुरुवातपासून शेवटपर्यंत तुम्हाला सगळे कन्सेप्ट प्रॉपर कळत जातील. तर धन्यवाद मित्रांनो.